हॉटेलची रूम स्वच्छ करण्यासाठी आलेल्या रूम बॉयला रूममध्ये रक्ताचे डाग दिसले। एका दिवसापूर्वी 4 वर्षाच्या मुलासोबत आलेली महिला मध्यरात्री हॉटेलमधून बॅग घेऊन एकटीच बाहेर पडत होती। बंगळुरूला जायला टॅक्सी भाडे महाग पडेल असे हॉटेल स्टाफने सांगूनही तिने टॅक्सीने जाण्याचा आग्रह धरला। त्यांचा संशय बळावला। पोलिसांना कळवण्यात आले आणि नंतर समोर आली काळीज पिळवटून टाकणारी धक्कादायक घटना। हृदयाचा थरकाप उडवणारा जन्मदात्या आईनेच शांत डोक्याने केलेला 4 वर्षीय कोवळ्या लेकराचा खून। हो, गोव्यातील कांदोळीमधील सिकेरी येथे एका हॉटेलात कुणालाही कोणताही मागमूस लागू न देता आईने पोटच्या गोळ्याचा जीव घेतला। एवढेच करून अत्यंत शांतपणे त्या चिमुकल्याचा मृतदेह बॅगेत पॅक करून ती टॅक्सीने बंगळुरूला जायला निघाली। चिमुकल्याचा मृतदेह बॅगेत पॅक करून ती टॅक्सीने बंगळुरूला जायला निघाली। हॉटेलमधील रूम बॉयच्या प्रसंगावधानामुळे सोमवारी ही घटना उघडकीस आली आणि पोलिसांना तिला गाठणे शक्य झाले। पोलिसांनी टॅक्सी ड्रायव्हरच्या मदतीने तिला कर्नाटकातील चित्रदुर्ग येथे अटक केली। त्यानंतर देशभरातल्या माध्यमांमध्ये या आईच्या कर्माचा पाढा वाचण्यास सुरुवात झाली। उच्च शिक्षित एका कंपनीची CEO असताना असे काय झाले की या आईने बाळाचा खून केला? पोलिसांनी तिला कशी अटक केली? त्या बालकाच्या शवविच्छेदन अहवालातून काय माहिती समोर आली? याची सविस्तर माहिती पुढच्या काही मिनिटात आपण जाणून घेणार आहोत। नमस्कार, मी प्रमोद। 6 जानेवारी 2024 कांदोळी परिसरातील सिखेरी येथे एका हॉटेलमध्ये 4 वर्षीय बालकासोबत सूचना सेठ नावाची महिला राहण्यास आली। उच्च शिक्षित आणि एका AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता स्टार्टअप कंपनीची CEO असणारी सूचना एक दिवस तिथे राहिली आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे 7 जानेवारीच्या मध्यरात्री ती हॉटेलमधून बाहेर पडली। चेकआउट करण्यापूर्वी तिने हॉटेलच्या रिसेप्शनजवळ बेंगळुरूला जाण्यासाठी टॅक्सी बुक करण्यास सांगितले। टॅक्सीचे भाडे महाग पडेल, त्याऐवजी तुम्ही विमानाने प्रवास करा असे रिसेप्शन स्टाफ सांगत असताना देखील सूचनाने टॅक्सीनेच जाण्याचा आग्रह धरला। अखेर रिसेप्शनकडून इनोवा गाडी बुक करण्यात आली। बाहेर पडताना तिच्यासोबत केवळ एक बॅग होती, पण तिचा मुलगा तिच्यासोबत नव्हता। बॅग टॅक्सीत ठेवून सूचना बंगळुरूला जाण्यासाठी रवाना झाली। टॅक्सीसाठी तिने 30 ते 35 हजार रुपये भाडे मोजल्याचे सांगितले जाते। सोमवारी सकाळी सूचनाने मुक्काम केलेल्या रूमची स्वच्छता करण्यासाठी रूम बॉय रूममध्ये दाखल झाला। तिथे त्याला रक्ताचे डाग आढळून आले। हॉटेल मॅनेजरला तात्काळ त्याने याची कल्पना दिली। तिच्या अचानक टॅक्सीने जाण्यामुळे त्याला संशय होताच त्यात रक्ताचे डाग दिसल्याने सतर्क झालेला हॉटेल मॅनेजरने लगेच टॅक्सी चालकाला फोन करून सूचनाशी संवाद साधला व मुलगा कुठे आहे अशी विचारणा केली। सूचनाने मुलगा फातुर्डा येथे मैत्रिणीकडे असल्याचे सांगितले। एवढेच नव्हे तर तिने एक पत्ता देखील हॉटेल मॅनेजरला सांगितला। तपासाअंती तो पत्ता खोटा निघाला। दरम्यान तोपर्यंत हॉटेल प्रशासनाने कळंगूट पोलिसांना पाचारण केले होते। कळंगूट पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत परिस्थितीचा आढावा घेतला। हॉटेलमधील CCTV फुटेज पडताळून पाहिले असता तिच्यासोबत मुलगा नसल्याचे दिसून आले। पोलिसांनी मॅनेजरच्या मदतीने पुन्हा टॅक्सी चालकाला संपर्क साधून त्याला विश्वासात घेतले। महिलेला संशय येऊ नये म्हणून पोलिसांनी टॅक्सी चालकाशी कोकणीतून संवाद साधला आणि तिच्याकडे बॅग आहे का अशी विचारणा केली। ड्रायव्हरने सकारात्मक उत्तर दिल्यानंतर पोलिसांनी त्याला तुझी टॅक्सी रस्त्यात कर्नाटक पोलीस अडवतील अशी पूर्वकल्पना दिली। कळंगूट पोलिसांनी चित्रदुर्ग पोलिसांशी संपर्क साधून घटनेची माहिती आधीच दिली होती। सापळा रचून बसलेल्या कर्नाटक पोलिसांनी टॅक्सी अडवून अयमंगला पोलीस स्थानकाकडे वळवली। पोलिसांनी सूचनाने सोबत आणलेली बॅग खोलून पाहिल्यावर त्यात 4 वर्षीय बालकाचा मृतदेह आढळून आला। तिथेच पोलिसांनी सूचनाला अटक केली। गोवा पोलिसांनी नंतर सूचना सेठला चौकशीसाठी ताब्यात घेतले आणि म्हापसा न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने तिला 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली। दरम्यान इंडोनेशियातील जकार्ता येथे असलेला सूचनाचा नवरा अर्थात त्या चिमुकल्याचा बाप वेंकटरमण याला हा प्रकार कळताच मंगळवारी संध्याकाळी तो भारतात दाखल झाला। त्यानंतर त्याने मृतदेहाच्या शवविच्छेदनास संमती दिली। शवविच्छेदनातून मुलाचा गळा दाबल्याने मृत्यू झाला असून उशी किंवा इतर वस्तूचा वापर करून श्वास गुदमरल्याने त्याचा मृत्यू झाला असावा अशी माहिती समोर आली। मृत्यूला 36 तासांपेक्षा जास्त काळ झाला असून मुलाच्या शरीरात रक्ताची कमतरता किंवा दुखापतीच्या कोणत्याच खुणा आढळून आलेल्या नाहीत। दबावामुळे छाती आणि चेहऱ्यावरील शिरा फुगल्याने शरीराला इजा होत नाही असे शवचिकित्सक डॉक्टर कुमार नाईक यांनी सांगितले। शवविच्छेदन अहवालात बालकाचा मृत्यू श्वास कोंडल्याने झाल्याचे समोर आले आहे, तर मग रूममध्ये आढळलेल्या रक्ताचे डाग कोणाचे हा प्रश्न उपस्थित होतो।
तर खून झाल्यानंतर मुलाच्या नाकातून रक्त येत होते असे अहवालातून समोर आले। तसेच सूचनाने हाताची नस कापून आत्महत्या देखील करण्याचा प्रयत्न केला होता, पण तिचा हा प्रयत्न फसल्याचे समोर आले। तेच हे रक्ताचे डाग असावेत असे देखील सांगितले जाते। मूळची पश्चिम बंगाल येथील रहिवासी असणारी सूचना परदेशातून उच्च शिक्षण घेतले। द माइंडफुल AI लॅब या कंपनीची ती CEO आहे। या आधीही तिने अनेक बड्या कंपनीत मोठ्या पदांवर काम केलं आहे। या घडीला ती कोट्यावधींची मालकीण आहे। 2010 सालीच तिने केरळच्या वेंकटरमण यांच्याशी विवाह केला होता। 2019 मध्ये त्यांना हे बाळ झाले, पण पती पत्नीमध्ये सतत वाद होऊ लागल्याने 2020 मध्ये त्यांनी घटस्फोटासाठी अर्ज केला। ते दोघे सध्या विभक्तपणे वेगवेगळ्या ठिकाणी राहत होते। त्यांच्या घटस्फोटाची प्रक्रिया सुरू आहे। मुलाची कस्टडी कोणाकडे याचा निर्णय आज म्हणजेच 10 जानेवारी रोजी बंगळुरूच्या कौटुंबिक न्यायालयात होणार होता। मुलाचा ताबा पित्याकडे जाईल या भीतीने वैफल्यग्रस्त होऊनच सूचनाने त्याचा जीव घेतला असावा अशी शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे।